किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर दिवाळी फराळामध्ये मी आज दुसरा पदार्थ बनवते, आलू भुजिया। तर आलू भुजिया म्हणजे काय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर आलू भुजिया म्हणजे शेव बनवणार आहे मी। तर शेव अशी बनवणार आहे की अगदी टेस्टी आणि कुरकुरीत बनणार आहे। तर आलू भुजिया म्हणजे बटाटा घालून मी आज शेव बनवणार आहे। तर बेसन मध्ये बटाटा वापरून मी शेव बनवणार आहे। अतिशय टेस्टी आहे, कुरकुरीत आहे आणि अगदी महिनाभर टिकतेही। तर चला तर मग आता आपण आलू भुजिया बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी आलू भुजियासाठी 4 बटाटे घेतलेले आहेत उकडून। तर आपल्याला उकडूनच बटाटे घ्यायचे आहेत, त्याचे मी साली काढून घेतलेले आहेत। तर इथे आपण बेसन घेतलेलं आहे। तर बेसन मी पहिल्यांदा 1 वाटीच घेणार आहे, जर लागले तर बेसन नंतर आपण वरून घालणार आहोत। तर हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे। कोणताही बेसनचा पदार्थ बनवायचा असेल तर बेसन चाळूनच घ्यावे, म्हणजे त्यातील कचरा किंवा गुठळ्या असतात त्या निघून जातात। तर अशा पद्धतीने इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे। तर आता हे बेसन आपण आता बाजूला ठेवून देऊया। तर नंतर पुढे बघणार आहोत आपण की किती बेसन लागणार आहे। तर पहिल्यांदा आपण आता बटाटे किसून घेणार आहोत। तर बटाटे किसून घेऊया। तर बटाटे अगदी मऊसूत अशी शिजलेली पाहिजे, तेव्हाच आलू भुजिया शेव मस्त अशी क्रिस्पी होईल। तर अशा पद्धतीने आपण आता हा बटाटा किसून घेऊया। तर 4 बटाट्याचं मी प्रमाण घेतलेलं आहे। तर 1 वाटी बेसन घेतलेलं आहे। नंतर किती लागणार आहे आपल्याला ते पाहणार आहोत। तर अशा पद्धतीने इथे सर्व मी बटाटे किसून घेतलेले आहे आणि 1 वाटी बेसन घातलेले आहे बटाट्यामध्ये। तर हळद घालूया अर्धा चमचे, गरम मसाला अर्धा चमचे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे। आणि इथे मी काळं मीठ घालत आहे, सैंधव मीठ। टेस्ट फार छान येते या मीठाने, म्हणून अगदी थोडंसं घातलेलं आहे। नंतर इथे घालत आहे थोडासा हिंग, अगदी थोडासा घालायचा आहे, टेस्ट छान येते हिंगाने पण। नंतर इथे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे 1.5 चमचा, 1 ते 1.5 चमचा। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त तिखट वापरू शकता। नंतर घालत आहे मी इथे जिरा पावडर, तर अर्धा चमचे जिरा पावडर घातलेली आहे। बस आपल्याला एवढंच साहित्य घालायचं आहे। तर आता आपण या बटाट्याच्या किसमध्ये हे बेसन आणि मसाला पूर्णपणे मिक्स करून घेऊया। तर आपल्याला अजून बेसन लागणार आहे। तर नंतर मी इथे अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे। तर आता बेसन पूर्णपणे आपण मळून घेऊया। तर बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही, पातळ जर वाटलं तर अजून जरा तुम्ही थोडंसं इथे बेसन वापरू शकता। तर थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा एकजीव गोळा करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता इथे कन्सिस्टन्सी कशी आहे बेसनची। तर अशा प्रकारेच आपल्याला बेसनची कन्सिस्टन्सी हवी आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही। इथे गोळा आपला बनवून तयार झालेला आहे, तर परफेक्ट झालेला आहे। तर लगेचच आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे तेलामध्ये, खूप वेळ ठेवायचं नाही, नाहीतर यामध्ये आपण बटाटा वापरलेला आहे। खूप वेळ ठेवलं तर ते पातळ होऊ शकतं पीठ, म्हणूनच आपल्याला पटकन शेव पाडायची आहे तेलामध्ये। तर इथे मी चकती घेतलेली आहे शेवेची। तर आता आपण या सोऱ्यामध्ये लावून घेऊया। तर आतून तेलाने आपल्याला ग्रीस करायचं आहे, म्हणजे पीठ असतं ते आतमध्ये चिकटणार नाही, म्हणून सोऱ्याला आपण आतून तेल लावायचं आहे। तर आता आपण पीठ घालूया सोऱ्यामध्ये। तर गोळा आपण छान असा मळून घेऊया आणि एकसारखा करून रोल बनवून घेऊया। तर अशा पद्धतीने आपण रोल बनवलेला आहे। तर सोऱ्यामध्ये आता आपण हा रोल घालूया। तर लगेचच लूज पडते पीठ हे, कारण की ते बटाटा आपण उकडून घातलेला आहे बेसनमध्ये, म्हणून पटकन आपल्याला शेव पाडायची आहे। तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, पीठ पातळ होऊ नये म्हणून पटकन आपल्याला शेव पाडायची आहे। तर इथे तेलही आपलं गरम झालेलं आहे। तर गरम तेलामध्ये आपण आता ही शेव पाडूया। तर तेल गरम असणं महत्त्वाचं आहे, जर तेल गरम नसेल तर शेव विरघळून जाईल आणि तेल खूप शोषले जाईल शेवेमध्ये, म्हणून आपल्याला तेल अगदी गरम पाहिजे। तर अशा पद्धतीने आपण शेव पाडलेली आहे तेलामध्ये। तर कुरकुरीत शेव भाजण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण क्रिस्पी आणि कुरकुरीतच आपल्याला शेव हवी आहे, म्हणूनच आपल्याला छान अशी शेव भाजून म्हणजे तळून घ्यायची आहे। तर आता आपण पलटी करून घेऊया।
तर थोडासा हलकासा कलर चेंज झाला की शेव भाजली आहे अशी समजावी. कलर चेंज होतो, थोडासा ब्राऊन कलर झाला की लगेचच शेव काढायची आहे. त्याची बुडबुडे कमी होतात तेलाचे. तर आपली शेव आता तळून झालेली आहे. तर आता आपण टिश्यू पेपरवरती ही शेव काढून घेऊया. तर शेवेला खूप काही वेळ लागत नाही, पटकन तळली जाते. तर कुरकुरीत अगदी तळलेली आहे. कलर पण चेंज झालेला आहे शेवेचा. तर आलू भुजिया अतिशय टेस्टी लागते, म्हणून मी आज आलू भुजियाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता आपण दुसऱ्या सोऱ्यामध्ये पीठ घालून तेलामध्ये शेव सोडूया. तर मस्त अशी शेव पडत आहे. तर परफेक्ट प्रमाण घेऊन शेव मी पाडलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही परफेक्ट प्रमाण घेऊन जर शेव बनवली तर बिलकुल बिघडणार नाही. तर हे प्रमाण वापरून तुम्ही शेव बनवू शकता. तर अशा प्रकारे आता शेव तळून झालेली आहे. आता शेव ही सर्व काढून घेऊया. तर अगदी कुरकुरीत आणि थोडासा हलकासा सोनेरी कलर आलेला आहे शेवेला. तर सर्व मी आता शेव काढून घेतलेली आहे. इथे सर्व तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी गोल्डन कलरमध्ये आपली शेव तळून तयार झालेली आहे. तर 1 ते 1.5 वाटीमध्ये आपली शेव एवढी तयार झालेली आहे. तर अगदी कुरकुरीत शेव बनलेली आहे. तर बघू शकता एक चुरली तर हातामध्ये चुरा होत आहे. तर तेलकट बिलकुल झालेली नाही. तर शेव बनवतेवेळी तुम्ही सोड्याचा वापर बिलकुल करू नका. सोडा न वापरता आज ही अगदी कुरकुरीत खुसखुशीत शेव झालेली आहे. तर बटाटा वापरून खूप छान लागते शेव. तर या शेवेला आलू भुजिया म्हटले जाते. तर अशा प्रकारे आपली इथे दिवाळी स्पेशल आलू भुजियाची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.